कालपासून देवघर किनारपट्टीवर असंख्य परजिल्ह्यातले नौका तिथे लागलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये मासेमारी तिथे सुरू आहे। ही सगळी अनधिकृत मासेमारी आज राजरोस पद्धतीने या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या नजरेच्या समोर सुरू आहे। ह्याचा अर्थच एवढा आहे की 23 तारीख मतदान झाल्यानंतर आता या मच्छीमारांचा आम्हाला काही उपयोग नाही। आम्ही दिलेली आश्वासनं, हे शब्द आणि इशारे हे फक्त निवडणुकीपुरतेच होते। तेव्हा निवडणुकीवेळी झालेली कारवाई ही फक्त मतदान काढण्यासाठीच होती आणि आता जेव्हा मतदान संपलंय, आता कुठलीही कारवाई होत नाही। कोणीही ह्या परजिल्ह्यातल्या नौका थांबवण्यासाठी तयार नाहीये। कुठलाही अधिकारी ढुंकूनही पाहत नाहीये। दीपक केसरकर असतील, वैभव नाईक असतील, विनायक राऊत असतील, कुठलाही सत्तेतला हा नेता आज मच्छीमारांच्या बाजूने बोलताना दिसत नाहीये। याचा अर्थ जेवढा आहे की निवडणुकीपुरतेच आणि मतदानासाठीच हा किनारपट्टीचा वापर केला जातो। मी कालच संबंधित पोलीस अधिकारी आणि संबंधित मत्स्याच्या अधिकाऱ्यांशी मी बोललो आणि त्यांना एवढंच सांगितलं की ह्यापुढे अगर तुम्ही योग्य ती कारवाई ह्या परजिल्ह्यातल्या मच्छीमारांवर केली नाही तर ह्यापुढे अगर समुद्रात फटाके फुटले तर त्याचे जबाबदार आम्ही नाही आहोत। एवढंच ह्या निमित्ताने मी त्यांना सांगितलेलं आहे।